मालवणी बोली आणि साहित्य संशोधन केंद्र सिंधुदुर्ग प्रतिष्ठान यांच्या वतीनं 6व्या मालवणी बोली साहित्य संमेलनाचं आज मुंबईमध्ये आयोजन करण्यात आलं होतं। या संमेलनामध्ये मालवणी भाषेचं जतन संवर्धन या संदर्भामध्ये मालवणी साहित्यकारांनी आपले विचार मांडले। 6व्या मालवणी बोली भाषी साहित्य संमेलनाचं उद्घाटन मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुहास पेडणेकर आणि मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या हस्ते करण्यात आलं। या संमेलनामध्ये मालवणी भाषेमध्ये लिखाण करणाऱ्या नवोदित 4 लेखकांच्या पुस्तकांचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं। या संमेलनामध्ये कोकणवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती। मालवणी लेखक जवळजवळ 5-6 महिने मी बोलणंच बंद करून टाकलं आहे, कारण बोललंय की मालवणी आहे आणि आता सुद्धा बोलताना ना भाषण बिषण करताना मालवणी हे देतात बरोबर ओळख तुम्ही मालवणी असा। छान आपली मालवणी संस्कृती मालवणी बोलीभाषा जपण्यासाठी यांनी खूप मोठा पुढाकार घेतला आहे। आम्ही घरात ना आज पण घरात आम्ही मालवणीच बोलतो आणि कोणी हसलं तरी आमच्या काय वाटणार नाही, काय हसवतं हसून घे बाबा। पण मालवणी भाषा संमेलन असं मला सांगितलं कळलं आणि कळल्यानंतर तुम्ही बोलवला नसताच तरी मी कधीतरी मागे येऊन मागच्या शेवटच्या रांगेत बसला असतो। कुलगुरू म्हणून मी इथं इले नाही तर मालवणी भाषेत असलेलो मालवणी भाषेवर असलेलो प्रेम आणि मालवणी असल्याचा अभिमान। धन्यवाद। 1961 ची गोष्ट आहे, एप्रिल महिन्यातली। सर म्हटलं काय असा, पण तू मालवणी असत? बोल होय मी मालवणी असतो, जरा बाहेर ये। ते का मला बाहेर नाही द्या म्हणजे काय आहे तो म्हटलं काय झालं असतं की गेली 3 वर्षांना मी तंबाखू खायची सवय लागलेली असतात आणि तंबाखू खाल्ली अशी मग लिहूक पण नाही आणि वाचूक पण नाही। आता म्हणजे तुझ्या त्याच्यात काय आहे काढली तू पुढी काढू नको। वर्तमानपत्राच्या पेपरामध्ये तंबाखू बांधलेलो होतो, ह्या काय असा म्हटलं तंबाखू असा। तो म्हटलं तुझ्याकडे चुनो असा मा? म्हटलं किती आहे? तो पण नंतर कळलं की हा मालवणी माणूस आहे, सुपर किती आहे? माका पण तंबाखू खाऊची सवय आहे पण माझ्याकडे चुनो नाही।